Then we will see the next class of super class Tetrapoda. Third class is the Aves. Avis means birds, means all birds are included in this class. Example, Columba means pigeon. Cetacula means parrot. Flightless bird, Strithio means ostrich. Then KV bird, Optanodytes means penguins. Corvus means crow. Neophron means vulture. Passer means sparrow. These are the examples of birds or aves. म्हणजे पुढचे जे पाय असतात ते विंग्समध्ये मॉडिफाईड झालेले आहेत. फक्त मागचे पाय प्रेझेंट आहेत. फोर लिम्स आर मॉडिफाईड इन टू विंग्स फॉर फ्लाइंग, उडण्यासाठी, हवेमध्ये उडण्यासाठी. एरियल ॲडॅप्टेशन, व्हॉलंट ॲडॅप्टेशन यांच्यामध्ये फॉर फ्लाईट फोर लिम्स आर मॉडिफाईड इन टू विंग्स. Some birds lost the capacity of flight, means flightless bird, example ostrich. Four limbs modified into wings and hind limbs. Hind limbs are used for walking. For example, in ostrich, they walk, they run, they are used for walking. In parrot, two toes are directed forward and two are directed backward. They clasp the branch of tree, means for clasping of tree branches these hind limbs are used, as well as for running. In ostrich it is used for running. Then some are aquatic birds. Example ahe acha duck. Botan madhe kay asto, patra parda asto, webbed toes for swimming. कशासाठी आहे यांच्यामध्ये? फॉर स्विमिंग. ॲक्वॅटिक बर्ड, एक्झाम्पल डक, दे आर इन बिटवीन टोज, दे हॅव द वेब्स फॉर स्विमिंग, वेब्ड टोज. बॉडी इज बोट शेप्ड ऑर स्ट्रीमलाइन. बोट शेप्ड मीन्स टॅपरिंग ॲट बोथ एंड. फॉर फ्लाइंग, रेजिस्टन्स ऑफ इयर इज मिनिमाइज्ड बिकॉज ऑफ बोट शेप्ड. ड्युरिंग फ्लाइंग इयर इज पासेस फ्रॉम साइड, सो फॉर फ्लाइट resistance is minimized by boat shaped body or streamlined body. They are homeothermic, means warm blooded animals. Their body temperature remains constant. Environmental temperature increases or decreases, but their body temperature remain constant, called as warm blooded or homeothermic. Exoskeleton, it is in the form of feathers. Body work hai tencha pieces astat, feathers astat, body covered by feathers. Exoskeleton, feather, and scales are present on only hind limbs. Body is boat shaped, means streamlined, which is for flight. Resistance is minimized. Then body covered by exoskeleton, feather, which facilitate or which help the flying. Then body is divided into four part: head, neck, trunk and tail. Body is divided into head, neck, trunk and tail. Four limbs are modified into wings. Only hind limbs are present. Hind limbs covered by scales, means on only hind limbs there are scales. Skin is थीन, ड्राय, नॉन ग्लँड्युलर. स्किन कशी आहे यांची? थीन आहे, पातळ आहे, ड्राय आहे, कारण ग्लँड्स नाही आहेत, नॉन ग्लँड्युलर. बट ओनली वन ग्लँड इज प्रेझेंट, ऑइल ग्लँड, विच इज प्रेझेंट ॲट द बेस ऑफ टेल. टेलच्या खाली इथे ऑइल ग्लँड असते. दिस ऑइल ग्लँड इज ऑल्सो कॉल्ड ॲज युरोपायजियल ग्लँड. युरो मीन्स टेल, बिलो द टेल सो युरोपायजियल ग्लँड. दिस ग्लँड सिक्रिट ऑइल. This oil gland secrete oil which is spread on the feather. This feather become waterproof by oil. Manje yanchi ji skin hai ti dry aste, kordi aste, thin patla ani ti dry aste. Non glandular glands absent hai, parantu fakt kahi ek gland present hai tail cha khali,
ऑइल ग्लँड जी ऑइल सिक्रिट करते, टेलच्या खाली पोझिशन आहे म्हणून युरोपायजियल ग्लँड म्हणतात तिला, आणि ही ऑइल सिक्रिट करते. हे ऑइल पूर्ण फीदरवर स्प्रेड होते. हे जे फीदर्स आहेत हे वॉटरप्रूफ बनवले जातात. देन बोन्स आर हॅलो. हॅलो मीन्स निमॅटिक. इअर कॅव्हिटीज आर प्रेझेंट इन द बोन्स. बोन्समध्ये काय असतात? एअर कॅव्हिटीज असतात. दिस ऑल्सो रिड्यूस द बॉडी वेट. हा जो लॉंग बोन आहे याच्यामध्ये इकडे रेड बोन मॅरो आणि इकडे रेड बोन मॅरो असतो, आणि मध्ये येल्लो बोन मॅरो असतो. जनरली मॅमल्समध्ये इथे येल्लो बोन मॅरो आणि इकडे रेड बोन मॅरो, परंतु यांच्यामध्ये हा जो येल्लो बोन मॅरो आहे तो ॲबसेंट आहे. येल्लो बोन मॅरो मीन्स द इन्क्रीजेस बॉडी वेट. फॅटी टिश्यूज, फॅटी टिश्यूज आर ॲबसेंट, सो बॉडी वेट इज रिड्यूस्ड बाय निमॅटिक बोन्स. बोन्स आर निमॅटिक मीन्स विदाउट बोन मॅरो. मीन्स विच टाईप ऑफ बोन मॅरो? ओनली रेड बोन मॅरो इज प्रेझेंट विथ इअर कॅव्हिटीज. नो येल्लो बोन मॅरो इज देअर. मीन्स इट रिड्यूसेस बॉडी वेट. देन जॉज विदाउट टीथ. जॉजमध्ये काय ॲबसेंट आहे? यांच्या टीथ. अँड जॉज आर मॉडिफाईड इन टू बीक. जॉज कशामध्ये मॉडिफाईड झाले? यांच्या बीकमध्ये. आणि या जॉजमध्ये या बीकमध्ये टीथ ॲबसेंट आहेत, विदाउट टीथ. मग हे फूड यांचं कसं क्रश करतात? तर यांच्या डायजेस्टिव्ह सिस्टीममध्ये दोन पार्ट आहे, क्रॉप अँड गिझार्ड. दिस गिझार्ड इज अ क्रशिंग मशीन. इथे फूडला काय केलं जातं? ग्राइंड केलं जातं, फूड क्रश केलं जातं गिझार्डमध्ये. जरी टीथ नसले तरी इथे ऑर्गन आहे त्यांच्या डायजेस्टिव्ह सिस्टीममध्ये गिझार्ड, जो फूडला काय करतो? क्रश करतो. जॉज जर बोन्सचे असले असते तर बॉडी वेट वाढलं असतं, म्हणून इथे जॉज मॉडिफाईड झाले एकदम लाईट वेट. कशामध्ये? बीकमध्ये. म्हणजे बीक इट इज ऑल्सो हेल्प फॉर फ्लाईट ऑर रिड्युसेस बॉडी वेट. ब्लड इज रेड because of RBCs, and RBCs are biconvex and nucleated. RBCs are biconvex, doni kadun phuglele astat, ani kay techyamade nucleus present hai. They are biconvex and nucleated. Then respiration by lungs, and lungs with air sacs. Lungs la kay jodlele astat? Air sacs jodlele astat. Air sacs increases buoyancy. म्हणजे तरंगण्यासाठी, हवेमध्ये उडण्यासाठी काय मदत करतात? ह्या एअर सॅक्स. दे हेल्प फॉर युझिंग फ्रेश एअर इन लंग्स ॲज वेल ॲज इन एअर सॅक. दे हॅव फ्रेश एअर ॲज वेल ॲज दे इन्क्रीजेस द बोयन्सी. म्हणजे तरंगण्यासाठी, त्यांना हवेमध्ये उडण्यासाठी मदत करतात एअर सॅक्स. ब्रेन इज एनलार्ज्ड अँड वेल डेव्हलप्ड. सेरेबेलम इज वेल डेव्हलप्ड फॉर इक्विलिब्रियम. सेक्सेस आर सेपरेट. Male and female sexes are separate. They show sexual dimorphism, distinct sexual dimorphism. म्हणजे आपल्याला सहज ओळखू येतो हा मेल आहे हा फिमेल आहे. तुम्ही जर कोंबडी कोंबडा बघितला, कलरमध्ये खूप सारा फरक असतो, आपण सहज ओळखू शकतो. एक्झाम्पल, पीकॉक अँड पी हेन, दे आर ओव्हिपॅरस. दे ले द एग्स. फर्टिलायझेशन इज इंटरनल. मेल डू नॉट हॅव कॉपलेटरी ऑर्गन, बट दे हॅव क्लोएका. द क्लोएका मीन्स द कॉमन ओपनिंग फॉर अनडायजेस्टेड फूड, फॉर एक्सक्रेटरीज प्रोडक्ट ॲज वेल ॲज फॉर स्पर्म्स ऑर एग्स. अँड दे रीच देअर क्लोएका टू इच ऑदर अँड स्पर्म इजेक्शन टेक्स प्लेस. मीन्स फर्टिलायझेशन इज इंटरनल. दे आर ओव्हिपॅरस. दे ले द एग्स. फर्टिलायझेशन यांचं इंटरनल आहे आणि अंडी घालतात. एग्समध्ये भरपूर असा यॉक असतो, येल्लो कलरचा आतमधलं जे असतं तो यॉक असतो. फुल्ली डेव्हलप होतात यंग वन्स किंवा एम्ब्रियो कशाच्या आतमध्ये? एग्सच्या आतमध्ये. देन ओनली लेफ्ट ओव्हरी अँड लेफ्ट ओव्हिडक्ट इज प्रेझेंट. राईट ओव्हरी, राईट ओव्हिडक्ट इज ॲबसेंट. इट ऑल्सो रिड्युसेस द बॉडी वेट. देन दे शो पॅरेंटल केअर, हाय लेवल ऑफ पॅरेंटल केअर. चिमणा चिमणी बघितले असेल तुम्ही, दोघं पण भरवतात पिल्लांना. नेस्ट तयार करणे, घर बांधणे, त्याच्यामध्ये अंडी घालणे, अंड्याला उबवणे, हीट देणे, हे हॅच झाल्यानंतर जे पिल्लं बाहेर पडतील त्यांना भरवणे, हे हाय लेवल ऑफ पॅरेंटल केअर दिसते त्यांच्यामध्ये. दे शो सीझनल मायग्रेशन. सम एक्झाम्पल ऑफ सीझनल मायग्रेटरी बर्ड्स,
What are the special features for flight adaptation or for volant adaptation? First, forelimbs are modified into wings for flight. पुढच्या पायांचं रूपांतर कशामध्ये झालं? विंग्समध्ये. कशासाठी? फ्लाईट. बॉडी इज बोट शेप्ड, टॅपरिंग ॲट बोथ एंड. बोट शेप्ड, इट मिनिमाइज द रेजिस्टन्स ड्युरिंग फ्लाईट. बोट शेप्ड असल्यामुळे कमीत कमी हवेचा रेजिस्टन्स होतो, हवा इकडून इकडून निघून जाते. बोट शेप्ड बॉडी मिनिमाइज द रेजिस्टन्स. देन बॉडी कवर्ड बाय फीदर्स. बॉडी कशाने कवर्ड असते? बॉडी कवर्ड बाय फीदर्स विच फॅसिलेट, विच हेल्प्स द फ्लाईट. Only left oviduct present, right oviduct absent, it reduces the body weight. बॉडीचं वजन कमी. फ्लाईट करण्यासाठी मेन काय आहे? बॉडीचं वजन कमी करणे. तर लाईट ओव्हरी राईट ओविडक्ट ॲबसेंट आहे, ज्याच्यामुळे रिड्यूस झालं बॉडी वेट. देन बोन्स आर हॅलो, बोन्स आर निमॅटिक. हे येल्लो बोन मॅरो नाही आहे, म्हणजे हॅलो बोन्स आहेत. निमॅटिक बोन्स आहे, बोन्समध्ये कॅव्हिटीज आहेत, ज्याच्यामुळे बॉडी वेट काय होतं? रिड्यूस होतं. देन जॉज आर विदाउट टीथ, दे आर मॉडिफाईड इन टू बिक्स. टीथ नसणे म्हणजे पण बॉडी वेट रिड्यूस होतं. जॉज, जे हेवी जॉज असतील, बोन्स असतील, ते लाईट वेट बिकमध्ये कन्वर्ट झाले, मॉडिफाईड झाले, म्हणजे बिक असणेसुद्धा बॉडी वेट रिड्यूस केलं जातं. इट इज फॉर फ्लाईट. देन लंग्स विथ एअर सॅक, इट इन्क्रीजेस बोयन्सी, मीन्स इट हेल्प फॉर फ्लाईट. दीज आर द नंबर ऑफ ॲडॅप्टेशन फॉर flight or for aerial life. Thank you. Short video of parental care in bird. Short video of migration of birds.